दुसरा बाजूला अपन पाहतोय केदार भोईर पर गोलंदाज राज मात्रे फर्स्ट डिलिवरी फर्स्ट बॉल दिस इनिंग्स पहिला चेंडू इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न लॉन्ग ऑफच्या दिशेने कार्पेटच्या माध्यमातून खेळून काढला एकदा पळून काढला दुसऱ्या धाव्यासाठी प्रयत्न केला जातो पहा दोन्ही धावा सहजरित्या पूर्ण केल्या जात आहेत फार मोठी स्वप्न खेळाडूंनी पाहिलेली असतात एखाद्या प्रतियोगितेमध्ये जेव्हा जातात तेव्हा एकच लक्ष असतं आपल्या डोळ्यासमोर असणारी जी ट्रॉफी आहे ती ट्रॉफी आपल्याला जिंकायची असते स्पर्धेचा सर्वोत्तम संघ आपल्याला म्हणायचं असतं आणि अशा आपण घेऊन मैदानामध्ये येतो यावेळेस लाभ केले लंगडच्या दिशेनं एकदा पळून काढल्या दुसऱ्या डब्यासाठी प्रयत्न केला जाईल केदार भोईर टेनिस क्रिकेट विश्वाच्या पटलावर ज्यानं अगदी कमी वेळेमध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं काही रेकॉर्ड त्याच्या नाबाबत झाले परंतु सध्याच्या घडीला त्याला प्रॅक्टिस सेशन साठी फार फार वेळ मिळत नसतो आणि अशामुळेच स्ट्रगल करावं लागतं एखाद्या खेळाडूला फॉर्म मध्ये येणं फार गरजेचं असतं काही वेळा आपण मेहनत जास्त घेतो परंतु यश मिळत नसतं काही वेळा मेहनत कमी परंतु यश फार मोठं आपल्याकडे असतं यावेळेस पहा ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न केला आहे फॉलोथ्रूमध्ये अडवलं चेंडू गोलंदाजानं राज मात्र आपण गोलंदाजीच्या मार्कवर पाहतोय अतिशय चांगला सामना होईल कारण आपण पाहतो तीन षटकांचा खेळ आहे आतापर्यंत संपूर्ण रजनीमध्ये जितके सामने झालेत त्यापैकी एकाही संघानं 41 टप्पा पार केलाच नाही यावेळेस अर्ध्या हाताने खेळण्याचा प्रयत्न अपील केला गेलाय अपील उचललं नाहीये आत्मविश्वास कमजोर होता उत्साह जास्त पाहायला मिळाला लेगबाईकच्या माध्यमातून एक धावा या ठिकाणी झोडली जाईल अजूनही शांतता आहे कारण आपण पाहिले आहे धावा झालेल्या नाही आहेत धीरज ऑन स्ट्राईक वर आहे केदार भोईर याच्यामध्ये चर्चा झाली गोलंदाजी अतिशय चांगली आहे ड्रेस कोड देखील जर पाहिलं दोन्ही संघाचं ना तर अतिशय चांगलं आपल्याला पाहायला मिळतंय यावेळेस लेटकट केले हवेत आहे शॉर्ट थर्डमॅनच्या दिशेनं खेळाडू तैनात पप्पांच्या हातामध्ये चेंडू गेलाय आणि यावेळेस मात्र पहिला विकेट डगआउट मध्ये येतोय असेल निराशाचं कारण देखील तितकंच मोठं आपली बॅट मात्र आत्ताच चालली नाही आहे म्हणून खेळाडू मैदानामध्ये आलाय तेजस भोईर गोलंदाजी अप्रतिम आहे आत्ता मात्र फलंदाजीतून तुम्हाला डेडिकेशन करावं लागेल डेडिकेट करावं लागेल योगदान द्यावं लागेल योगदानाशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही सध्याच्या घडीला समर्थकांची आणि खेळाडूंची एकच अपेक्षा असेल की कुठला तरी एक फलंदाज या सामन्यामध्ये चालावा पुढचा चेंडू डान्सिंग द ग्राउंड यावेळेस मात्र शपथ झाला होता खेळाडू अपील केलं गेलंय आपण पाहिलं फलंदाज सुरक्षित पॉपिंग क्रीज मध्ये आलाय मेघाव चेंडूची सांगता झाली अतिशय वेगानं टाकलेला चेंडू भन्नाट प्रयोग होता पहिले षटक मला वाटतं संपल्याचा निर्धारा आलाय काय गोलंदाजी केली राज मात्र यांना या षटकामध्ये जर आपण विचार केला तर केवळ चार धावा खर्च केल्यात म्हणजे तीन षटकांच्या खेळामध्ये पहिल्या सहा चेंडूमध्ये चार धावा येणं ही सध्याच्या घडीला फार कमजोर स्थिती आपल्याला पाहायला मिळेल कोटनाका संघाची परंतु कुठेतरी कमबॅक करावं लागेल आताच्या घडीला जर आपण पाहणी केली ना मैदानामध्ये धावा होत नाही आहेत षटकार जात नाही आहेत मग तुम्हाला काय करावं तर डोक्याचा वापर तुम्ही जरी या सिंगल डबल्स या धाब्यांकडे जरी लक्ष दिलात ना तरी तुम्हाला पुरेसा स्कोर उभा राहू शकतो पण आपली मानसिकता आपल्याकडे असणारा जो संयम हा फार महत्वाचा आहे जिथे शक्ती कामी येत नाही तिथे तुम्हाला युक्ती करावी लागते आणि हेच तर शक्ती आणि युक्तीचा संगम आपल्याला इतिहासामध्ये पाहायला मिळालं
राजाने प्रत्येक वेळी तलवार उचलली नाही, काही वेळा डोक्याचा वापर केला, संयमाने घेतलं, धीराने घेतलं. पुरंदरच्या तहामध्ये ज्यावेळेस गड किल्ले द्यावे लागलेत ना, त्यावेळेस बऱ्याच मावळ्यांना असं वाटलं की आता आपलं स्वप्न भंगणार. परंतु राजांनी चार पावलं मागे गेली आणि त्यानंतर फार मोठी उडी घेतली. काही गोष्टी आपल्याला मागे जाऊन पुढे यायची असतात. त्यावेळेस आपण पाहिलंय रेडकट केलाय, शॉर्ट फटबॉलच्या दिशेने खेळाडू तैनात होता, एक धाव मिळाली. एका धावेनं धावसंख्या आपण पाहतो पाचच्या घरामध्ये. सिंगल डबल्स या ठिकाणी लक्ष दिले जाईल. धावा चेस होत नाही आहे आतापर्यंत आपण पाहिलं, म्हणजे मगाशी 41 या पुढे कुठलाही संघ नाही आहे. तर आत्ताच्या घडीला तीन षटकांच्या खेळामध्ये काय करणार एक खेळाडू, बॅट्समन काय करतील हे देखील आपल्याला पाहायला मिळेल. यावेळी पहा ताकदीचा वापर केला गेला, परंतु तेच घडलं जे अगदी घडायला नको होत. आणखी एक निर्धाव चेंडूची सांगता झाली. गोलंदाज आपण पाहतो संगम भरतच्या हातामध्ये चेंडू आहे. बॅटिंग ऑर्डर छान आहे, कुठनाका संघाची ओळख आहे, परंतु सध्याच्या घडीला या विकेटवर कुठलाही बॅट्समन चालत नाही हे दुर्दैव आहे. आता मग काय करावं हा प्रश्न निश्चितपणे मनामध्ये असेल. मोठा फटका यावेळेस मात्र आमच्या वक्तव्याला देखील खोटा ठरवलं जात आहे. तेजस शबात मधून आला एक दमदार छक्का. जे कोणी असतील कृपया सहकार्य करायचं आहे. यावेळेस इनसाइड आउट स्ट्रोक आहे. एक्स्ट्रा कवरच्या दिशेने एक धाव पळून काढली. पहा तदनंतर चांगलं कॉलिंग पाहायला मिळालं. एका धावेनं धावसंख्या आपण पाहतो तब्बल 12 या धावसंख्येवर धावा जाऊन पोहोचल्या. संयमान धुरान फलंदाजी सुरू आहे. केदार अजूनही शांत आहे. यावेळेस मात्र डाऊन द ग्राउंड शॉर्ट खेळ आहे. डीप मिड विकेटच्या रिझर्व मध्ये चेंडू आला, दुसऱ्या धाब्यासाठी पलटलाय, दोन्ही धाबा पूर्ण. पहा परत एकदा विनंती आहे संयोजकांच्या वतीनं, जी आग पेटवली आहे ती कृपया बुजवायची आहे. अगदी व्यासपीठाच्या समोरच्या बाजूचा जो जनरेटर आहे त्या ठिकाणी आपण बुजवून टाकायचे. खूप खूप धन्यवाद, मला वाटतं आग बुजवली आहे. सगळ्या धाबा धाव फलकावर लागल्या जात आहेत. आताच्या घडीला जर आपण पाहिलं ना तर असं वाटतं की तीन षटकामध्ये 25 धाबा झाल्या तर सहज चेसिंग केलं जाईल. परंतु हे मैदान आत्ताच्या घडीला तसं राहिलं नाही आहे की मोनही विकेट देखील राहिलेली नाही आहे. आपल्याला पाहायला मिळते पाटा विकेट आहे, परंतु मॉशरायझर आहे, थोडासा दमटपणा आहे. त्यानंतर दबाचे बिंदू गोठलेले आहेत. एकीकडे आपण पाहतो हवेमध्ये आर्द्रता फार वाढली आहे आणि अशा वेळेस मात्र स्ट्रोक जे आहेत जे परफेक्ट टायमिंग असेल ताकद असेल तेच बाहेर जातात. यावेळेस मोठा फटका लाभ केला आहे. एलिव्हेशन कमी पडणार का, जेल खाली पहा गोलंदाज होते. मात्र दोन्ही धाबा सहजरित्या पूर्ण. चांगला प्रयत्न, दोन धाबे न धावसंख्या आपण पाहतोय 16 घरामध्ये येऊन थांबली आहे. दोन षटकांचा खेळ या ठिकाणी मला वाटते संपला. 12 चेंडू नंतर 16 धाबा कुटनागर संघाच्या फलंदाजाने काढल्यात. आताच्या घडीला 8 सरासरी. आणि आपण मगाशी पासून पाहिलंय कि आजच्या गतीनेच प्रत्येक सामन्यामध्ये धाबा झाल्यात, म्हणजे 41 आकडा आजच्या रात्रीमध्ये काय पालटला नाही आहे. आणि आत्ताच्या घडीला या रात्रीमध्ये पालटेल असं वाटत देखील नाही, कारण आता तर षटक कमी झाली आहेत. जी शक्यता 5 षटकांमध्ये नव्हती ती 3 षटकांमध्ये फार फार कमी आपल्याला पाहायला मिळते.
शेवटचा गोलंदाज आपण पाहतोय निशिकांत मात्रेच्या हातामध्ये गोलंदाजी. तेजस ऑन स्ट्राइक, केदार नॉन स्ट्राइक एंड वर आहे. धावसंख्या आपण पाहतोय 16 धावा, 2 षटक, 8 ची सरासरी. शेवटचं षटक जे आहे ते अनामारीचं मानलं जातं टेनिस क्रिकेटमध्ये किंवा किंबहुना आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये स्लॉग षटक म्हणून. आणि आपल्या सामान्य भाषेमध्ये ज्याला काटेरी मुकुट म्हटलं जातं की तू हा मुकुट घे घाल आणि बॉलिंग टाकायला जा. परंतु त्याला काटेरी मुकुट का बोललं जातं, कारण शेवटच्या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा जमवण्याची संधी ही फलंदाज शोधत असतात. यावेळेस पहा शॉट ऑफ लेंथ होता काय, डायरेक्टली देणार का, फेकी खराब आली आहे दुसऱ्या धाव्यासाठी पलट. आणि मात्र पहा जिथे एक नव्हती तिथे 2 धावा, याला म्हणतात डोक्याचा वापर. आपण ज्या ज्या वेळेस देवाकडे जातो आपल्या स्वप्नांचा पाठलाग करतो ना, त्या त्यावेळेस जी माणसं पायाने चालतात ना ती फक्त अंतर कापू शकतात, जी माणसं डोक्याने चालतात ती आपल्या स्वप्नांचा पाठलाग करतात आणि आपल्या देवापर्यंत पोहोचतात. आत्ताच्या घडीला बाटल्या बॉल नाही आहे पण धावा येत आहेत आणि धावा येणं फार गरजेचं आहे. हे चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. टोटल धावा 18 धावा दहा फुलकावर. यावेळेस लोअर फुलकाचा आहे, लॉंगांच्या दिशेनं खेळून काढला, धाव पलटली आहे, दुसऱ्या धावण्यासाठी प्रयत्न केला जातो. आणि पहा काय रनिंग बिटवीन द विकेट आहे, किद्दार भोईर बॅटने धावा येत नाही आहेत परंतु या घडीला त्याची मैदानावरची जी धाव आहे ती आपल्या संघाला तारणहार ठरती आहे. वेगानं धाव घेतोय तो. आपण पाहिलं प्रत्येक वेळी चौकार आणि षटकार तुम्हाला वाचवत नसतात मित्रांनो. काही वर्षी बऱ्याचदा सामने असे असतात की तुम्हाला एकेरी आणि दुहेरी धावांवर बळ टाकावा लागतो. आजच्या रात्रीमध्ये ज्या वेळेस कुठं ना काही संघानं पागोडी संघाला पराभूत केलं, म्हणजे 12 चेंडूमध्ये 12 धावांची आवश्यकता असताना जर तुम्ही मोठे फटके खेळत असाल तर मात्र हे चुकीचं स्टान्स किंवा चुकीची रणनीती आपल्याला पाहायला मिळाली. अशा वेळेस तुम्ही एकेरी दुहेरी धाबा करणं फार गरजेचं होतं. ते एक तुमच्या रणनीतीचा भाग असतो, तो तुमच्या प्लॅनिंगचा भाग असतो आणि तो एक तुमच्या संयमाचा देखील भाग असतो. कारण अशा वेळेस फलंदाजाच्या ताकदीची नाही तर संयमाची परीक्षा होते. यावेळेस मात्र दोन्ही फलंदाज संयमाची परीक्षा देत आहेत. यावेळेस ओ काय फटका, काय फटका सजवला, अपर कट गेला डीप थर्मॅनच्या बाहेर 4 धावांकरता. पाहतोयस मात्र एक चांगला देखणा असा फटका बॅटने सजवलाय. चेंडूची वाट पाहिली गेली, बॅकफुट पंच दिला, तदनंतर डीप थर्डमॅनच्या दिशेनं चौकार पाहायला मिळाला. आताच्या घडीला मात्र धावा चांगल्या झाल्यात असं म्हणता येईल. 24 धावा फाईट स्कोर आहे, या घडीला फाईट स्कोर झालाय असंही म्हणता येईल. तदनंतर गोलंदाजीचा पलटवार आपण पाहिला. यावेळेस गोलंदाजाचा पुढचा चेंडू आपण पाहतोय. पहा टॅप करण्याचा प्रयत्न केलाय, एक धाव पळून काढला आणि पहा पहिल्याच धावेला या ठिकाणी पूर्ण करताना मात्र प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागली आहे. गोलंदाजाने चांगलं कमबॅक केलंय. धावसंख्या आपण जर पाहिली 25 धावा, शेवटचा चेंडू. आणि आपण विचार केला होता 24 ते 25 धावा होऊ शकतात ज्या पद्धतीने पहिल्या 2 षटकामध्ये 16 धावा आल्या होत्या, आजची सरासरी राखली होती आत्ताच्या घडीला 8.33 च्या सरासरीनं. म्हणजे शेवटच्या चेंडूमध्ये जर धावा जरी आल्या नाहीत तरी देखील 8.33 ची सरासरी या ठिकाणी राखली जाईल. आणि त्यानंतर आपण पाहिला की शेवटच्या चेंडूवर जर मोठा फटका आला तर मात्र मॅचचं जे मोमेंट आहे ते मात्र कुठनाका संघ आपल्या बाजूने घेऊ शकतो. गोलंदाजी त्यांची ताकद आहे, मागचा सामना गोलंदाजीवर त्यांना जिंकून दाखवलाय. शेवटचा चेंडू यावेळेस रिव्हर्स स्वीप केलाय, काय फटका आहे, चेंडू जाणार का, अगदी अगदी चाललाय आणि पहा चेंडू गेला सीमापार चौकार.
सरासरी जर आपण पाहिली तर 10 होती आहे, म्हणजे 10 सरासरीने तुम्हाला धावा जमवावे लागतील. 29 धावांचं टार्गेट या ठिकाणी उभं केलंय. 29 धावा 3 षटकानंतर आल्यात, त्यानंतर 30 धावांचं टार्गेट. मी म्हणेन की सध्याच्या घडीला कुठनकर संघाचे गोलंदाज समाधानी असतील. ज्या पद्धतीने धावा झाल्या आहेत, एक चांगली प्रतियोगिता, चांगले संयोजन आणि अशा वेळेस मात्र अतिशय महत्वाच्या सामन्यामध्ये ही स्पर्धा या ठिकाणी सुरू आहे. अगदी आपण पाहतोय एखादी स्पर्धा, एखादं सांस्कृतिक कार्यक्रम, त्या कार्यक्रमाचं नियोजन. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये ना एखादा लग्न सोहळा किंवा सत्यनारायणची महापूजा काही असो, आपण ज्यावेळेस आयोजित करतो त्यावेळेस किती मेहनत करावी लागते याची कल्पना आपल्याला असते. त्याच्या मागचा किती खर्च, त्याच्या मागे किती मनस्ताप असतो हे देखील आपल्याला पाहायला मिळतं. दिवसा भरलेल्या टेनिस बॉल क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये त्रास असतो असं नाही, पण रजनी क्रिकेटमध्ये जो त्रास असतो तो दिवसा भरवण्या जाणाऱ्या स्पर्धेपेक्षा जास्त असतो. अशा वेळेस तुम्हाला आर्थिक भारी सोसावा लागतो, मानसिक त्रासही सोसावा लागतो आणि शारीरिक श्रम देखील सोसावे लागतात. आणि या स्पर्धेला आर्थिक श्रम दिलेले आहेत, शारीरिक श्रम देखील या ठिकाणी घेतले आहेत आणि मानसिक पाठबळ देखील दिलेलं आहे. असेच एक व्यक्ती आहे ज्यानं या स्पर्धेमध्ये 4 रजनीसाठी अन्नदाता सुखी भवा ही भूमिका या ठिकाणी निभावली आणि 4 रात्रींमध्ये अन्नदान या ठिकाणी ज्यानं केलं, त्या सन्माननीय आदरणीय योगेशजी तांदळ साहेबांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्यांचे खास विशेष आभार या ठिकाणी मानावे लागतील, कारण आपल्या संस्कृतीची एक ओळख आहे की भूक लागणं ही प्रकृती आहे, भुकेपेक्षा जास्त खाणं ही विकृती आहे आणि आपल्या ताटातील अन्न दुसऱ्याला देणं ही आपली संस्कृती आहे. ही संस्कृती मात्र दादांनी या ठिकाणी जपली आणि आपल्या सर्व संयोजकांसाठी एक उत्तम सुगरणीचा स्वाद असणारे भोजनाची व्यवस्था त्याने या ठिकाणी केली, त्यांचे या ठिकाणी विशेष आभार आणि कौतुक देखील केले जातील. चलिया मैदानाच्या दिशेला आपण पाहतोया 3 षटकांच्या सामन्यामध्ये 30 धावांचं टार्गेट या ठिकाणी उभं केलंय. प्रत्युत्तर दिलं जाईल आणि या प्रत्युत्तर देत असताना मात्र आताच्या घडीला गोलंदाजी की फलंदाजी चालेल याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. सुरुंग पाडा दोन्ही संघाच्या संघनायकांना की आपण टॉस साठी प्रेझेंटेशन बॉक्स एरियामध्ये यायचं आहे. बोरी आणि सुरुंग पाडा संघनायकांना विनंती आहे की आपण टॉस साठी यावं. चला, भरपूर उशीर चाललाय, टीम मीटिंग करू नका आणि वेळ देखील वाया घालवू नका, कारण आपण पाहतो 1:52 झालेत मित्रांनो. कुठेतरी आता आपण विचार करा आणि सहकार्य करा. चलेंगे दोस्तों मैदान के ऊपर, हम देख रहे हैं आरपी ट्रॉफी 2023 का एक शानदार कारोबार चलता हुआ. फिलहाल डुबरी बनाम कोटनाका के बीच 3 ओवरों के इस मुकाबले की जारी टक्कर, जारी संघर्ष यहाँ पर चलता हुआ. 3 ओवर में बनाने हैं 30 रन. पहले गेंदबाज का इस्तेमाल यहाँ पर किया जाएगा. पहले गेंदबाज आते हुए हर्ष भोर और सलामी बल्लेबाज देखे जाएंगे निशिकांत और चंदन. पहली गेंद मुकाबला करने के लिए तैयार निशी. फर्स्ट डिलीवरी यहां पर इनसाइड आउट, डीप एक्स्ट्रा कवर के ऊपर से गेंद को उठाया और गेंद आ रही है सीमा रेखा के बाहर. पहली गेंद के ऊपर एक चाटा मारा, 4 रन.
गेंद के ऊपर लगाया बल्लेबाज ने, अगली गेंद बार रिवर्स स्वीप करने का प्रयास, देखिए सीधे सीधे यहां पर रन आए थे लेकिन अगली गेंद के ऊपर ओवर कॉन्फिडेंस में कहूंगा अलग कोशिश की और अलग कोशिश की शिकार भी यहां पर रहे बल्लेबाज, बिंदी गेंद यहां पर समाप्त होते हुए। इस बार काफी बाहर थी, वाइट बॉल का इशारा आता हुआ, अतिरिक्त रन स्कोर बोर्ड पे जुड़ता हुआ, अभी देखिए तालियों की गूंज है और आवाज भी मैदान से बाहर आती हुई, दोनों टीमों के कई समर्थक मैदान के बाहर, डुमरी गांव के कई सपोर्टर होंगे, कोटनाका गांव के कई सपोर्टर यहां पर उपस्थित होंगे, उनका हम स्वागत करेंगे, तालियां बजती रहे। इस बार लवर फुल टॉस थी, अच्छा कमबैक किया, बढ़िया तरीके से इस गेम को संभाला, यही दिक्कत रही है बल्लेबाज के सामने कि आज के रजनी में अच्छे अच्छे गेंदों के ऊपर भी रन नहीं बने हैं। हर्ष गेंदबाजी धारदार करते हुए, लवर फुल टॉस लॉन्गान के ऊपर जमीन को चुनती है गेंद, एक रन के लिए यहां पर पलते, दूसरे रन की कोशिश यहां पर लेते समय बिल्कुल सुरक्षित आते हुए, बढ़िया तरीके से पूरी तरह दोनों टीमें अपनी जान को झोंकते हुए, इसी को अच्छी क्रिकेट कही जाती है, जीत ये उम्मीद नहीं मिलती दोस्तों, जीत को हासिल करने के लिए कड़ी मशक्कत करनी पड़ती है, मेहनत और लगन के साथ खेलना पड़ता है और जो मेहनत करते हैं वही आगे बढ़ते हैं, आगे बढ़ना होगा, सोचना होगा और सोचने के ऊपर मजबूर भी होना होगा। बढ़िया तरीके से कमबैक किया, देखिए पहले गेंद के ऊपर चिबा आया था, उसके बाद डॉट बॉल, उसके बाद वाइट और लगातार और एक डॉट बॉल आती हुई, इस बार बढ़िया लाइन और लेंथ, सटीक दिशा, नियंत्रित गेंदबाजी, खूबसूरत गेंदबाजी, युवा टैलेंट यहां पर अनुभव के ऊपर हावी होते हुए। इस बीच में मेरी टीम के कप्तान से विनती करूंगा कि आप टॉस के लिए यहां पर तुरंत उपस्थित हो, बढ़िया तरीके से गेंदबाजी, हर्ष पूरी तरह से हर्ष और उल्लास के साथ गेंदबाजी करते हुए, लेकिन यहां पर आक्रमण आता हुआ, हवा में गेंद और गेंद के नीचे खिलाड़ी, पहला झटका लगेगा डोंगरी टीम को, यहां पर पहला सदमा।
और उनसे हम काफी सीखते हैं। इस बार रिवर्स स्वीप करने का प्रयास, जब घी सीधे उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है। अब सीधे से भी नहीं और टेढ़ी से भी नहीं, कहीं से भी रन नहीं आ रहे हैं। इस बार लॉन्ग अप के ऊपर गेंद को खेला है, वहां पे खिलाड़ी मौजूद, जब तक कि तेजस ने गेंद को उठाया थ्रू की तब तक सिंगल मुकम्मल। देखिए दर्शकों में हमारे ऐसे दर्शक यहाँ पर उपस्थित हैं, मनीष भाई हो या फिर किरण भाई हो और बाला ठाकुर, ये नवगर टूर्नामेंट के दर्शक नहीं है, ये रणजी क्रिकेट में जहां कहां भी मुकाबले होते हैं वो अवश्य उपस्थित होते हैं। तो उनसे हम विनती करेंगे कि आप इस मंच के ऊपर आकर इन मुकाबलों का आनंद लें। एज लगी है, लीडिंग एज, यहां से एक और झटका लगता हुआ, अब यहां से दिक्कतों का सामना करना पड़ सकता है डोंगरी टीम बैक फुट पर। बनाती है तो दिक्कतों का सामना करना पड़ेगा डोंगरी टीम को, क्योंकि ऐसे हालात इस विकेट के ऊपर है, इस मैदान के ऊपर है कि तीन ओवर में 30 रन बनाना उतना आसान नहीं है। और उसी प्रकार का यह मुकाबला चलता हुआ, अब नए बल्लेबाज मैदान के अंदर, यज्ञेश हार्ड हिटिंग, इनके ऊपर काफी बड़ी जिम्मेदारी, ताकत है इनके पास, नजाकत दिखानी होगी इस बार। ओहो, क्या खूबसूरत स्ट्रोक थी, बढ़िया स्ट्रोक, और गेंद गई सीधे सीमा पार, 6 रन।
पहली गेंद इस बार हवा में गेंद, कई कृषि खिलाड़ी यहां पर पहुंचते रह गए, सिंगल यहां पर मिलेगा। अंतिम पांच गेंदे और 17 रनों का लक्ष्य होगा। संघर्ष चलता हुआ, सामने खड़े जिनके बल्ले से एक छक्का आ चुका है, क्या उम्मीद के तौर पर और एक छक्का आ पाएगा या फिर केदार मोइन एक और डॉट बॉल यहां पर करेंगे। फिलहाल आगे बढ़ती हुई है कोटनाका की टीम। इस बार हवा में गेंद, गेंद के नीचे में केदार और सुरक्षित हाथों में कैच, एक और झटका लगता हुआ, उम्मीद बड़ी पारी यहां पर समाप्त होती हुई। बिल्कुल, चार गेंदे 16 रन, एक तरफ जीत की ओर बढ़ती हुई है कुटनाका की टीम। इस बार फुल टॉस बॉल थी, व्हाइट बॉल का इशारा आता हुआ, 1+1 यानी कि 2 रन यहां पर मिलते हुए, व्हाइट बॉल, अब फासला थोड़ा सा कम होगा क्योंकि चार गेंदों में चाहिए 14 रन, करीबन 2 छक्के यहां पर लगाने होंगे, ताकत है लेकिन फिलहाल स्थिति नहीं है। लेकिन अगर स्थिति और परिस्थिति के विपरीत हमसे कोई अच्छा करे तो ये उम्मीद, क्योंकि उम्मीदों के ऊपर दुनिया कायम है। बार अच्छी गेंद, लंगाप के ऊपर खिलाड़ी मौजूद, प्रयास किया था, काफी बढ़िया प्रयास, 2 रन यहां पर आसानी के साथ पूरे किए। अंतिम 3 गेंदे और 12 रनों का लक्ष्य। अब दोनों खेमे शांत है इस समय, तालियों की आवाज नहीं और सिटियों की भी आवाज नहीं, लेकिन जीत के बाद जश्न यहां पर जरूर होगा क्योंकि आज के रात की 2 मुकाबले जीतने वाली पहली टीम यहां पर बन सकती है, या फिर कोटनाका या तो डूंगरी। तीन गेंदे और 12 रनों की आवश्यकता। इस कश्मकश में कौन सी टीम आगे बढ़ेगी, कौन सी खिलाड़ी कारनामा कर पाएंगे। इस बार रिवर्स स्वीप किया लेकिन आवश्यकता नहीं थी, ऐसे समय में मैं कहूंगा कि गलती की, जहां पर छक्कों की आवश्यकता हो वहां पर रिवर्स स्वीप। हालांकि बल्लेबाज के दिमाग की ये बात कोई और होती है, क्योंकि मैदान से बाहर जब हम कमेंट्री करते हैं तो हमारा दिमाग कुछ और कहता है और मैदान की परिस्थिति कुछ और रहती है। दोस्तों उसी प्रकार ऋषि के मन में कुछ और बात चलती हुई। 2 गेंदे 11 रन, 2 छक्के लगाने होंगे, ये गेंद काफी आम होगी। इस बार अच्छी स्ट्रोक, खिलाड़ी वहां पर मौजूद, और इसी बीच यहां से देखा जाए तो अब कठिन स्थिति आती हुई कोटनाका की टीम आगे बढ़ती हुई। बढ़िया तरीके से उन्होंने कमबैक किया, देखिए दिमागी ताकत का इस्तेमाल किया, 30 रन बनाते समय एक ही छक्का लगाया था और बाकी के रन उन्होंने भागकर पूरे किए थे। ये एक स्थिति, एक प्लानिंग थी उनकी और गेम प्लानिंग सक्सेस में बदलती हुई। इस बार काफी शानदार जीत यहां पर हासिल करते हुए कोटनाका की टीम यहां पर एक और मुकाबला जीतती हुई, कांग्रेचुलेशन।